नमस्कार. आज 25 ऑगस्ट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. दक्षिण कोकणालगत निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये आज विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी रात्री देखील पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरात कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण बघायला मिळेल, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक पण अवश्य करा. तर मित्रांनो, आज राज्याच्या बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकणालगतच्या काही भागामध्ये आज पावसाचा जोर वाढणार आहे. पुणे विभागामध्ये देखील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची आज शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता. दक्षिण कोकणालगत अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची हजेरी महाराष्ट्राच्या आज विविध जिल्ह्यांमध्ये लागणार आहे. रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. आज दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता. रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरचा एकदम कोकणालगतचा भाग, सांगलीमध्ये सुद्धा काही ठिकाणी मध्यम पावसाची आज शक्यता आहे. साताऱ्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज हलका ते मध्यम, तर कराडच्या तुरळक परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता. पंढरपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह आज पाऊस होऊ शकतो. तसेच सोलापूर, एनाकी आणि सोलापूरचा मुख्यत्वेकरून एकदम कडेचा पश्चिम भाग या परिसरामध्ये मित्रांनो आज विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सदाचाना, अक्कलकोट या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. हलक्या पावसाची शक्यता. जत, सांगली आसपासच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. कोल्हापूरमध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. आज वातावरणात मोठा बदल होणार आहे. दक्षिण कोकणामध्ये आज पाऊस जोर पकडणार आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होऊन सोलापूर, पंढरपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आजही हलक्या मध्यम पावसाचा जोर राहील. कोकण विभागामध्ये इतरत्र हलक्या मध्यम पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये आज वातावरणात बदल बघायला मिळेल. नगर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पुण्यालगतचा भाग, दौंड, जामखेड, बीडलगतचा भाग या परिसरामध्ये वातावरणात बदल राहील. हलक्या पावसाची शक्यता आहे. आजही मित्रांनो हा जो परिसर आहे नाशिकचा पूर्वी परिसर, नगर जिल्हा तसेच सोलापूरपर्यंत पुण्याचा पूर्वी भाग या परिसरामध्ये आजही ताशी 15 ते 25 वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे काही हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे हा हलका पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. याच भागात मित्रांनो जर वाऱ्याचा वेग जर कमी असता तर हा पाऊस बऱ्याच भागामध्ये पडला असता, परंतु वाऱ्यामुळे हा पाऊस एकदम कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. नाशिकच्या पूर्वी परिसरामध्ये आजही वाऱ्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये मुख्यत्वेकरून दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलक्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस एकदम कमी ठिकाणी बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. मराठवाड्यात आज काहीसा वातावरणात बदल बघायला मिळेल. त्यामध्ये मुख्यत्वेकरून लातूर, धाराशिव आणि नांदेड या भागांमध्ये वातावरणात बदल होईल. रात्रीपर्यंत सोलापूर आणि सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूरमध्ये सुद्धा मराठवाड्यातील काही भागामध्ये मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच बार्शी, तुळजापूर वगैरे या परिसरामध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. या अपडेटमध्ये थोडाफार जर बदल झाला तर दुपारच्या 12च्या अपडेटमध्ये आपण अपडेट देऊ. ती पण अपडेट अवश्य बघा. आज या भागांमध्ये नक्कीच पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो रात्रीपर्यंत बीड, माजलगाव, केज, पारली या भागांमध्ये पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. परभणीच्या आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी रात्रीपर्यंत हलक्या पावसाची हजेरी लागेल. 1-2 ठिकाणी मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील रात्रीपर्यंत काही भागांमध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. तर मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण आणखीन उत्तर पूर्व दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नांदेड आणि आसपासच्या परिसरामध्ये, लातूरच्या काही भागामध्ये, बीडच्या तुरळक परिसरामध्ये रात्रीपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे.
इतरत्र मित्रांनो, नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या स्वरूपात हा पाऊस होऊ शकतो. विखुरलेल्या स्वरूपात काहीसं ढगाळ वातावरण या भागांमध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.